today we have started another one article that is called like the maturation. But before started the maturation, we are discuss about the entire informations about the excretions. पहा इथे टॉपिक मध्ये थोडंसं आर्टिकल चेंज होत आहे. ॲक्च्युअल आपण आत्तापर्यंत फिजिओलॉजी स्टडी केली आहे की ॲक्च्युअल हे युरिन फॉर्मेशन्स कसं केलं जातं, युरिन फॉर्मेशनमध्ये कोणता ऑर्गन इन्व्हॉल्व आहे, त्या ऑर्गनमधील कोणता पार्ट इन्व्हॉल्व होतो आणि त्याचे कोणते पार्ट्स आहेत ज्या प्रोसेसेस कंप्लीट करतात, या सर्वांचं डिटेल इन्फॉर्मेशन आपण प्रिव्हियस लेक्चर्समध्ये कंप्लीट केलं आहे. ॲक्च्युअल मॅच्युरेशन मीन्स व्हेनेवर द फायनल फॉर्मेशन ऑफ युरिन अँड दॅट युरिन दे आर रिलीज आउटसाइड द बॉडी, दॅट प्रोसेस इज नोन ॲज द मॅच्युरेशन. मॅच्युरेशन स्टार्ट करण्याच्या आधी जो पार्ट्स आपण कंप्लीट केला आहे, इन ब्रीफ पार्ट्स फर्स्ट एक्सक्रेटरी सिस्टीम ऑफ ह्युमन बिंग, ज्यामध्ये आपण 4 पार्ट स्टडी केले होते. पेअर ऑफ किडनीज, पेअर ऑफ युरेटर, युरिनरी ब्लॅडर अँड लास्ट वन इज द युरेथ्रा. चौघांचं एक एक फंक्शन लक्षात ठेवा. किडनीचं फंक्शन्स काय, फॉर्मेशन ऑफ युरिन म्हणून त्याला काय म्हणतो आपण, मेन एक्सक्रेटरी ऑर्गन. सेकंड, ज्यावेळेस युरिन फॉर्मेशन्स होतं त्यावेळेस त्यांच्या स्ट्रक्चर आणि फंक्शनल युनिट कुणाला म्हटलं आपण, नेफ्रॉन. नेफ्रॉनचे मेन 2 पार्ट्स पाहिले आपण, कोणते 2, एक रेनल ट्युब्युल्स आणि दुसरा मॉल्फिजियन बॉडीज, ज्यामध्ये ॲक्च्युअल युरिन फॉर्मेशन झाल्यानंतर मेनी नेफ्रॉन दे कॅन ओपन इन अ कॉमन कलेक्टिंग डक्ट अँड दॅट कॉमन कलेक्टिंग डक्ट कॅरी द युरिन इनसाइड द funnel shaped part, large funnel shaped parts present in the kidney, that is called as the renal pelvis, and where the urines are formed. किंवा त्या ठिकाणी युरिन काय होते, तयार झाले किंवा फॉर्मेशन झाले जे युरिन आहे ती ॲक्च्युअल किडनीमधून ज्यावेळेस रिलीज होते त्यावेळेस त्यामधील परत एक पार्ट अटॅच होतो ज्याला काय म्हटलं आपण, करेक्ट, युरेटर. सो व्हॉट इज द फंक्शन्स ऑफ युरेटर. युरेटर कॅरी द युरिन फ्रॉम कुठून घेतो, किडनी अप टू द युरिनरी ब्लॅडर. ओके, नाव थर्ड वन इज नोन एज द urinary bladder. So what is the functions of urinary bladder? Urinary bladder temporary storage of urine up to the some extent. Whenever the urine stored inside the urinary bladder up to the 300 to 500 ml, we will get the signal for the act of urination, किंवा we will feel the act of urination or maturation. ॲक्च्युअल या पार्ट्सला आपल्याला इथं डिस्कस करायचं आहे की ॲक्ट ऑफ युरिनेशन किंवा मॅच्युरेशन हे नेमकं कसं आणि कोणते सिग्नल इनिशिएट्स होतात. तर इथं फक्त फंक्शन लक्षात ठेवा. फॉर्मेशन ऑफ युरिन कोण करतं, किडनी. युरिन किडनीमधून युरिनरी ब्लॅडरमध्ये कॅरी कोण करतं, युरेटर. आणि युरेटरनं ज्यावेळेस ओपन युरिनरी ब्लॅडरमध्ये होता त्यावेळेस टेम्परली स्टोरेज ऑफ युरिन करणारा पार्ट्स कोणता असतो, युरिनरी ब्लॅडर. तर ॲक्च्युअल इथं पार्ट लक्षात ठेवा. What is the maturation? Maturation means the process of release of urine, that is known as the maturation. Whenever the final urine formation झाल्याच्या नंतर ज्यावेळेस टेम्परली स्टोरेज युरिन ही युरिनरी ब्लॅडरमध्ये होते त्यावेळेस युरिनरी ब्लॅडरमधून ज्यावेळेस युरिन रिलीज केली जाते आउटसाइड द बॉडी थ्रू द युरेथ्रा, याच प्रोसेसला काय म्हणायचं, मॅच्युरेशन. अँड दॅट इज कॉल्ड द ॲक्ट ऑफ युरिनेशन. सो सिम्पल डेफिनेशन, व्हॉट इज द मॅच्युरेशन? The process of release of urine, that is known as the maturation. ॲक्च्युअली मॅच्युरेशन, याला मॅच्युरेशन रिफ्लेक्स असा एक वर्ड वापरलेला आहे NCERT मध्ये. क्वेश्चन्स विचारला जाईल. 2 शब्द वेगळे, एकाला म्हणतो आपण मॅच्युरेशन आणि दुसऱ्याला म्हटलं आपण मॅच्युरेशन रिफ्लेक्स. आता या दोघांमध्ये मेन डिफरन्स काय, मॅच्युरेशन इज द प्रोसेस इन विच द युरिन इज रिलीज आउटसाइड द बॉडी, बट व्हेनेवर दिस युरिन इज रिलीज आउटसाइड द बॉडी अंडर द कंट्रोल ऑफ न्यूरल मेकॅनिझम. हे कुणाच्या अंडर कंट्रोल असतं, न्यूरल मेकॅनिझम. म्हणून या प्रोसेसला किंवा या मेकॅनिझमला काय म्हणतो आपण, मॅच्युरेशन रिफ्लेक्स. पुढे आपण न्यूरल कोऑर्डिनेशनमध्ये डिटेल्स पाहणार आहेत की रिफ्लेक्स कशाला म्हणतो आपण, रिफ्लेक्स ॲक्शन्स कशा असतात आणि रिफ्लेक्स ॲक्शन कुणाच्या अंडर द कंट्रोल असतात. हा पार्ट सर आपल्याला डिटेलमध्ये पुढे पाहायचा आहे. स्मॉल पार्ट फक्त लक्षात ठेवा. ज्यावेळेस मॅच्युरेशन प्रोसेस होते त्यावेळेस त्यांच्यामध्ये न्यूरॉन हे सिग्नल जनरेट होतात आणि ते सिग्नल जनरेट होऊन कुणाकडे पास करतात, CNS कडे. CNS कडून पुन्हा मेसेज येतो आणि ॲक्ट ऑफ युरिनेशन हे स्टार्ट होतं. म्हणून याला एकच शब्द लक्षात ठेवायचा, द प्रोसेस ऑफ मॅच्युरेशन इज अंडर द कंट्रोल ऑफ न्यूरल मेकॅनिझम. दॅट्स वाय दिस रिफ्लेक्स इज नोन ॲज द मॅच्युरेशन रिफ्लेक्स. ॲक्च्युअल काय होतं, पहिला आपण जो थर्ड पार्ट्स आहे ह्युमन एक्सक्रेटरी सिस्टीममध्ये, ज्यामध्ये त्या पार्टला काय म्हटलं आपण,
युरिनरी ब्लॅडर आणि युरिनरी ब्लॅडरला जे टर्मिनल डक्ट असते त्या टर्मिनल डक्टला काय म्हटलं आपण युरेथ्रा. या पार्ट्स कोणता आहे युरिनरी ब्लॅडर. या युरिनरी ब्लॅडर मध्ये ही जी वॉल ऑफ युरिनरी ब्लॅडर असतात या वॉल ऑफ युरिनरी ब्लॅडर मध्ये मेनी रिसेप्टर्स असतात. ऍक्च्युअल आता या ठिकाणी शब्द लक्षात ठेवा यांच्यामध्ये कोणता पार्ट्स म्हटलं मी रिसेप्टर्स. पण या रिसेप्टर्सला स्पेसिफिक वर्ड लक्षात ठेवायचं. कोणते रिसेप्टर्स म्हटलं तर स्ट्रेच रिसेप्टर्स. कोणते रिसेप्टर्स म्हणलं स्ट्रेच रिसेप्टर. मेकॅनिझम लक्षात घ्या इनसाइड मध्ये काय मेन्शन्स केलाय तर त्या ठिकाणी पहिला पार्ट द डिफरंट टाइप्स ऑफ और द मेनी स्ट्रेच रिसेप्टर्स विच इज प्रेझेंट इनसाइड द वॉल ऑफ urinary bladder. First of all, what is the urinary bladder? Urinary bladder is the parts of excretory system. What is the functions of urinary bladder? Temporary storage of urine up to the some extent. Limits किती असते 1 liter. पण whenever the we will fill the act of urinations केव्हा whenever fill up the urine about 300 to 500 ml. Actual हे functions कुणाचं आहे urinary bladderचं. तर इथे शब्द लक्षात ठेवा. हे जी वॉल ऑफ युरिनरी ब्लॅडर असते त्या वॉल ऑफ युरिनरी ब्लॅडरमध्ये एक स्पेशलाइज्ड मसल्स आपण सांगितले ज्याला स्मूथ मसल्स म्हटलं ज्याला डिट्रेसर्स मसल्स म्हणतो आपण. ॲक्च्युअल तो पार्ट्स आपण पुढे पाहू पण इथं लक्षात ठेवा डिफरंट टाइप्स ऑफ स्ट्रेच रिसेप्टर्स विच इज प्रेझेंट इनसाइड द युरिनरी ब्लॅडर अँड विच इनिशिएट द सिग्नल फॉर द प्रोसेस ऑफ मॅच्युरेशन. दोन फरक पहा. मॅच्युरेशन या प्रोसेससाठी जो सिग्नल इनिशिएट होतो तो सिग्नल इनिशिएट करणारे जे रिसेप्टर्स असतात ते कोणते रिसेप्टर असतात स्ट्रेच रिसेप्टर. सो व्हॉट इज द स्ट्रेच रिसेप्टर? Stretch receptors are those parts which is present inside the urinary bladder and which give initiate the signal for the process of maturation, and that signal they are given by the stretch receptor and they carry toward the central nervous system. Mechanism काय आहे? स्ट्रेच रिसेप्टर्स केव्हा सिग्नल इनिशिएट्स करतात युरिनरी ब्लॅडर मध्ये ओपन काय होतात या ठिकाणी करेक्ट ज्याला काय म्हटलं आपण that is called as the ureter. Pair of ureter arise from the pair of kidneys. हायलिस पासून ओरिजिनेट होतात आणि ओपनिंग कशामध्ये होतात युरिनरी ब्लॅडर. आणि युरिनरी ब्लॅडर मध्ये ज्यावेळेस इथं युरिन स्टोरेज होते त्यावेळेस युरिन स्टोरेज होत असताना या ठिकाणी 300 to 500 ml किंवा ज्यावेळेस फिलअप हे युरिन यांच्यामध्ये होते त्यावेळेस यांचे जे युरिनरी ब्लॅडरच्या वॉल आहेत त्या वॉलमधले जे स्ट्रेच रिसेप्टर्स असतात ते स्ट्रेच रिसेप्टर्स काय करतात सिग्नल जनरेट करतात ज्याला व्हॉलंटरी सिग्नल्स म्हणतो आपण. कोणता सिग्नल म्हटलं व्हॉलंटरी सिग्नल. इनिशियली whenever continuously flow of urine from kidney up to the urinary bladder at that time the urinary bladder it becomes filled. After that whenever the urine filled inside the urinary bladder at that time the stretch receptors it becomes initiate to the signal and that voluntary signal they can pass towards the कुणाकडे पास करतात toward the central nervous system. काय काय झालं फर्स्ट काय झाला युरिनरी ब्लॅडर मध्ये जे टेम्पररी युरिन स्टोरेज होत आहे त्यावेळेस इथं युरिन स्टोरेज झाल्यानंतर यांच्या वॉलमध्ये जे रिसेप्टर्स असतात किंवा जे स्ट्रेच रिसेप्टर्स आहेत ते सिग्नल जनरेट करतात ज्याला व्हॉलंटरी सिग्नल म्हटलात आणि हा सिग्नल कुणाकडे पास झाला पास टुवर्ड द सेंट्रल नर्वस सिस्टीम. पाहिला आपण याच्या आधी सेंट्रल नर्वस सिस्टीम कुणाला म्हणतो आपण सेंट्रल नर्वस सिस्टीम इज द पार्ट्स ऑफ नर्वस सिस्टीम विच कन्सिस्टिंग मेन टू पार्ट वन इज द ब्रेन अनदर वन इज द स्पायनल कॉर्ड. जो ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड जी सिस्टीम तयार झाली त्या सिस्टीमला काय म्हटलं मी सेंट्रल नर्वस सिस्टीम. आणि सेंट्रल नर्वस सिस्टीमकडे काय पास केला आपण सिग्नल पास केला. कुणी पास केला हा स्ट्रेच रिसेप्टरनं. कॅरी कोण करतात न्यूरॉन करतात. पाहिला आपण नर्वस टिश्यूमध्ये नर्वस टिश्यूचं मेन फंक्शन्स काय रिसीव द इम्पल्स अँड कॅरी टुवर्ड द CNS पाहिला आपण. मग डिपेंडिंग अपॉन द कॅरी द सिग्नल न्यूरॉनच्या आपण 3 टाइप्स पाहिले होता. फर्स्ट सेन्सरी सेकंड मोटार अँड थर्ड मिक्स्ड. तर इथं थोडासा त्याचा रेफरन्स येणार आहे. इनिशियली नाव लक्षात ठेवा स्ट्रेच रिसेप्टर्स initiate the signal and that voluntary signal they can carry toward the CNS. At that time this central nervous system passes the message. कोणता मेसेज मोटार मेसेज शब्द येऊ शकतो इथं मोटार मेसेज. सेंट्रल नर्वस सिस्टीम कडून काय पास होतो आपण मोटार मेसेजेस. मोटार मेसेजेस इट बिकम्स कॅरी थ्रू द सेंट्रल नर्वस सिस्टीम अप टू द कुणाकडे तो युरिनरी ब्लॅडर कडे. 3 शब्द लक्षात ठेवा. फर्स्ट काय म्हटलं स्ट्रेच रिसेप्टर जनरेट काय करतात
इम्पल्स किंवा जनरेट काय करतात व्हॉलंटरी सिग्नल किंवा व्हेनेवर द फिल अप द युरिन इनसाइड द युरिनरी ब्लॅडर स्ट्रेच रिसेप्टर फिल अप झाल्यानंतर सिग्नल कोणता पास करतात व्हॉलंटरी कुणाकडे पास करतात सेंट्रल नर्वस सिस्टीमकडे. त्यानंतर सेंट्रल नर्वस सिस्टीम काय जनरेट करते मोटार इम्पल्स जनरेट करते ज्याला काय म्हटलं मोटार मेसेजेस. सो मोटार मेसेजेस कॅरी फ्रॉम सेंट्रल नर्वस सिस्टीम टू द कुणाकडे करतो युरिनरी ब्लॅडर. तर या ठिकाणी दोन शब्द थोडेसे क्लिअर लक्षात ठेवा. ज्यावेळेस आपण CNS आणि ऑर्गन त्या दोघांना जर डिफरन्शिएट केला आपण सेंट्रल नर्वस सिस्टीमकडे जेव्हा इम्पल्स कॅरी करतात किंवा सिग्नल पास होतो तेव्हा याला म्हणायचं सेन्सरी. Whenever the any impulse or sensations or signal they can carry from organ, various types of organ, different types of organ, from organ to the central nervous system. त्यावेळेस त्यांना काय म्हणायचं सेन्सरी मेसेज म्हणतो आपण किंवा सेन्सरी इम्पल्स असं म्हणतात. But whenever the central nervous system they initiate the appropriate response to the particular organ, एखाद्या विशिष्ट ऑर्गनला त्या सेंट्रल नर्वस सिस्टीम कडे सिग्नल यायला लागतो. म्हणजेच फ्रॉम सेंट्रल नर्वस सिस्टीम टू ऑर्गन कडे येतो त्यावेळेस त्यांना म्हणतो आपण मोटार. तर या दोघांतला मेन डिफरन्स लक्षात ठेवा. सेंट्रल नर्वस सिस्टीम कडे जेव्हा सिग्नल पास होतो त्यावेळेस तो सिग्नल कोणता असतो सेन्सरी. आणि त्यांच्यानंतर सेंट्रल नर्वस सिस्टीमकडून जेव्हा एखाद्या ऑर्गनकडे इम्पल्स येतो किंवा मेसेज कॅरी होतो तेव्हा त्याला काय म्हणायचं मोटार. तर पाय सेंट्रल नर्वस सिस्टीमकडे इम्पल्स कुणी कॅरी केला करेक्ट सिग्नल जनरेटेड बाय द sensor stretch receptor which is located inside the urinary bladder and they give initiate the signal whenever the urine fill up inside the urinary bladder and that signal they can carry toward the CNS. So after that CNS which produce the impulse कोणता impulse motor व तो message कुणाकडे येतो that motor messages pass from central nervous system to the wall of urinary bladder. तर ॲक्च्युअल आता लक्षात ठेवायचं this wall of urinary bladder where the smooth muscles it becomes present. म्हणजे यांच्यामध्ये कोणत्या मसल्स आहेत स्मूथ muscles which is present inside the urinary bladder it becomes contracts. पहा शब्द लक्षात ठेवायचा आहे स्मूथ मसल्स विच इज प्रेझेंट इनसाइड द युरिनरी ब्लॅडर इट बिकम्स कॉन्ट्रॅक्शन. काय होतात त्या कॉन्ट्रॅक्ट होतात अँड ॲट द सेम टाइम द इंटरनल और युरेथ्रल स्फिंक्टर इट बिकम्स रिलॅक्स. परत लक्षात ठेवा पहिल्यांदा कोणती प्रोसेस झालं कॉन्ट्रॅक्शन्स ऑफ स्मूथ मसल्स विच इज प्रेझेंट इनसाइड द युरिनरी ब्लॅडर ड्यू टू द reach the message from central nervous system up to the urinary bladder. message कुणी पास केला न्यूरल ना म्हणून मेकॅनिझम कोणतं मॅक्च्युरल रिफ्लेक्स म्हटलं कारण न्यूरल मेकॅनिझम सिग्नल कुणाकडून आला सेंट्रल नर्वस सिस्टीम कडून जो पास होत त्या मेसेजचं नाव काय मोटार मेसेज कुणाकडे पास झाला CNS टू वॉल ऑफ युरिनरी ब्लॅडर. वॉल ऑफ युरिनरी ब्लॅडर मध्ये कोणत्या मसल्स आहेत स्मूथ मसल्स. ज्या स्मूथ मसल्सला काय होतं कॉन्ट्रॅक्शन ज्या सिग्नलमुळं टू कॉन्ट्रॅक्ट the wall of urinary bladder where the smooth muscles are present and at the same time or simultaneously the urethral sphincters it becomes relaxed which is present inside the urethra. आपण पाहिलेला युरेथ्रा मध्ये टू स्फिंक्टर्स सांगितले होते आपण कोणते इंटरनल स्फिंक्टर्स अँड एक्सटर्नल स्फिंक्टर्स ज्यांच्यामध्ये आपण पाहिलं these are two sphincter which is helpful for to act the किंवा टू मेंटेन द डिस्टन्स बिटवीन द टू ॲक्ट ऑफ मॅच्युरेशन किंवा युरिनेशन. दोन युरिनेशनच्या मध्ये जो डिस्टन्स आहे तो मेंटेन करण्याचं मेन फंक्शन्स कुणाचं असतं स्फिंक्टरचं. युरेथ्रामध्ये आहे म्हणून त्याला काय म्हटलं आपण युरेथ्रल स्फिंक्टर्स. मग युरेथ्रल स्फिंक्टर्स काय होतात रिलॅक्स होतात. मग युरेथ्रल स्फिंक्टर ज्यावेळेस रिलॅक्स होतात त्यावेळेस यांच्यातून पास काय होते युरिन पास होते आणि युरिन पास होते याच प्रोसेसला काय म्हणतो आपण मॅच्युरेशन. सिक्वेन्स लक्षात ठेवायचं आहे काय काय झालं पहा मॅच्युरेशन व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ मॅच्युरेशन व्हॉट इज द ॲक्च्युअल मिनिंग ऑफ मॅच्युरेशन. मॅच्युरेशन इज ऑल्सो नोन एज ॲक्ट ऑफ युरिनेशन. इट मीन्स दॅट whenever the urine temporarily storage inside the urinary bladder after some time this urinary bladder it becomes contracts and to release the urine outside the body through the urethra. याच प्रोसेसला काय म्हटलं मॅच्युरेशन. ही अंडर द कंट्रोल कुणाच्या आहे न्यूरल मेकॅनिझम म्हणून याला कोणतं रिफ्लेक्स म्हटलं मॅच्युरेशन रिफ्लेक्स. ॲक्च्युअल इनिशिएशन कुठून स्टार्ट होतं
स्ट्रेच रिसेप्टर्स. स्ट्रेच रिसेप्टर्स कुठे असतात? वॉल ऑफ युरिनरी ब्लॅडर. व्हॉट इज द फंक्शन ऑफ स्ट्रेच रिसेप्टर? इट इनिशिएट द सिग्नल और व्हॉलंटरी सिग्नल फॉर ऍक्ट ऑफ मॅच्युरेशन अँड दे कॅन कॅरी टुवर्ड्स द कुणाकडे? सेंट्रल नर्वस सिस्टीम. आफ्टर दॅट मग सेंट्रल नर्वस सिस्टीम काय पास करते? मेसेज पास करते. कोणता मेसेज असतो तो? मोटार मेसेज. मोटार का म्हणतात? कारण सेंट्रल नर्वस सिस्टीम कडून कोणत्याही ऑर्गनकडे जेव्हा इम्पल्स कॅरी होतो त्यावेळेस त्याला काय म्हणतो आपण? मोटार. मग मोटार मेसेजेस passes from central nervous system to the wall of urinary bladder. Here which types of muscles is present? Smooth muscles are present, and at that whenever the signal reaches inside the wall of urinary bladder or where the smooth muscles are present, and that smooth muscle it becomes contracts. At the same time the urethral sphincters it becomes relaxed and to release the urine outside the body, and that process is known as the maturation. तर याच्यावर MCQs काय काय विचारला जातो पहा. स्ट्रेच रिसेप्टर्स कुठे आहेत? वॉल ऑफ युरिनरी ब्लॅडर. स्मूथ मसल्स कुठे असतात? वॉल ऑफ युरिनरी ब्लॅडर. मग वॉल ऑफ युरिनरी ब्लॅडर मधल्या स्मूथ मसल जेव्हा कॉन्ट्रॅक्ट होतात तेव्हा तो सिग्नल जनरेट कोण करतात? करेक्ट, सेंट्रल नर्वस सिस्टीम. मग सेंट्रल नर्वस सिस्टीम जो इम्पल्स जनरेट करतो आणि जो स्मूथ मसलकडे पास करतात त्यावेळेस तो मेसेज कोणता असतो? मोटर मेसेज असतो. मग ज्यावेळेस स्ट्रेच रिसेप्टर्स इनिशिएट सिग्नल करतात त्यावेळेस कोणतं फंक्शन्स होतं? करेक्ट, स्टोरेज ऑफ युरिन और फिल अप द युरिन इनसाइड द युरिनरी ब्लॅडर. तर पहा सिक्वेन्शियल पार्ट पाहिलं, कंटिन्युअसली युरिन फिलअप ज्यावेळेस होते त्यावेळेस या ठिकाणी स्ट्रेच रिसेप्टर्स हे काय होतात? ॲक्टिवेट होतात. कारण ज्यावेळेस टेम्पररी स्टोरेज स्मॉल अमाऊंट ऑफ युरिन आहे किंवा 10-15 ml ऑफ युरिन आहे, these receptors it do not initiate the impulse, but whenever these are fill up the 300 to 500 ml, ज्यावेळेस 300 ते 500 ml पेक्षा युरिन जर जास्त स्टोरेज झालं तर त्याच वेळेस हे रिसेप्टर्स काय होतात? ॲक्टिवेट होतात आणि सिग्नल जनरेट करतात. कुणाकडे पास केला? CNS कडे. CNS न काय दिला? मोटर मेसेज. कुणाकडे दिला? स्मूथ मसल्स. कुणामध्ये आहेत? युरिनरी ब्लॅडर. त्यावेळेस ते काय होतात? कॉन्ट्रॅक्ट. ॲट द सेम टाइम कोण रिलॅक्स होतात? स्फिंक्टर्स. कोणते स्फिंक्टर्स? इंटर अँड एक्सटर्नल. ज्यामुळे इथून पास काय युरिन पास होते आणि युरिन पास होते याच प्रोसेसला म्हणलं आपण मॅच्युरेशन. ॲक्च्युअल दॅट इज द मेस्ट मेकॅनिझम ऑफ मॅच्युरेशन रिफ्लेक्स. आणि NCERT मध्ये काही शब्द इथं मेन्शन्स केलेत. लाईन टू लाईन MCQ विचारला जाऊ शकतो. पा युरिन म्हटलं तर ॲक्च्युअल युरिनमध्ये जो मेन कॉम्पोनंट्स आहे तो कोणता आहे? एक्सक्रेटरी प्रोडक्ट आपण ज्याला काय म्हटलं? युरिया. मग युरियाचं कॉम्पोनंट पर डे मध्ये म्हटलं तर नियर अबाउट 25 to 30 ग्राम युरिया एलिमिनेट आउटसाइड द बॉडी पर डे. हा मेन्शन्स केलं NCERT मध्ये. पर डे मध्ये ह्युमन बिंग मधून जो युरिया एलिमिनेट केला जातो अलॉंग विथ द युरिनच्या थ्रू, त्यावेळेस हाऊ मेनी युरिया एलिमिनेट पर डे म्हटलं तर कोणतं लक्षात ठेवायचा? 25 to 30 ग्राम युरिया रिलीज आउटसाइड द बॉडी पर डे. ना दिस युरिन is a pale yellowish in color. स्लाइटली येलो कलर कुणाचा असतो? युरिनचा आहे. मग स्लाइटली जर येलो कलर असेल तर ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ वन ऑफ द पिगमेंट. कोणता पिगमेंट असतो यांच्यामध्ये? दॅट इज कॉल्ड एज द युरोक्रोम. NCERT मध्ये शब्द नाही पण लक्षात ठेवायचा. युरिनचा कलर कसा असतो? लाईट येलोइश इन कलर असतो. तो कलर कुणामुळे येतो? ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ वन ऑफ द पिगमेंट दॅट इज कॉल्ड एज द युरोक्रोम. कोणता पिगमेंट म्हटलं? युरोक्रोम. सो युरिन इज स्लाइटली येलोइश इन कलर ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ वन ऑफ द पिगमेंट. दॅट पिगमेंट इज नोन एज द युरोक्रोम अँड दॅट पिगमेंट इज फॉर्मड फ्रॉम. कुणापासून फॉर्म होतो? ब्रेकडाऊन ऑफ हिमोग्लोबिन. कुणाला काय केलं होतं? ब्रेकडाऊन. जो ब्रेकडाऊन कुणाला होतात? हिमोग्लोबिन, ज्याला आपण काय म्हणतो? HB. ॲक्च्युअल हिमोग्लोबिन हे काय आहे? आयर्न कंटेनिंग प्रोटीन आहे विच इज प्रेझेंट इनसाइड द रेड ब्लड सेल. पाहिला आपण RBCs मध्ये हा हिमोग्लोबिन जो कंटेंट आहे हा हिमोग्लोबिन कंटेंट ज्यावेळेस ब्रेकडाऊन होतात त्यावेळेस त्यांच्यातून जो कॉम्पोनंट तयार होतो त्याला काय म्हणतो आपण? युरोक्रोम. सिक्वेन्स लक्षात ठेवा. युरिनचा कलर कोणता आहे? स्लाइटली येलोइश इन कलर. येलो कलर कुणामुळे असतो? ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ वन ऑफ द पिगमेंट दॅट इज कॉल्ड लाईक द युरोक्रोम. युरोक्रोम इज फॉर्मड फ्रॉम द ब्रेकडाऊन ऑफ हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन इज द आयर्न कंटेनिंग प्रोटीन विच इज प्रेझेंट इनसाइड द रेड ब्लड कार्पस्कस. ब्लड मधल्या ज्या RBC सेल असतात यांच्यामध्ये जो हिमोग्लोबिन असतं त्या हिमोग्लोबिनचं जेव्हा डिस्ट्रक्शन होतं, मग हिमोग्लोबिनचं डिस्ट्रक्शन केव्हा होतं? ॲट द एंड ऑफ किंवा लाईफ स्पॅन जेव्हा RBCचा कंप्लीट होतो. लाईफ स्पॅन किती RBCचा? करेक्ट 120 days.
120 दिवसानंतर जेव्हा आरबीसीचा लाईफ स्पॅन कंप्लीट होतो तेव्हा त्या आरबीसीचं काय होतं, डिस्ट्रक्शन्स होतं. मग ज्या डिस्ट्रक्शन आरबीसीज होतात तेव्हा आरबीसीज मधला हिमोग्लोबिन सुद्धा काय होतो, ब्रेकडाऊन. आणि हिमोग्लोबिन ब्रेकडाऊन झालं की त्यांच्यापासून कोणता पिगमेंट तयार होतो, युरोक्रोम. आणि त्या पिगमेंट्समुळं युरिनचा कलर हा कसा असतो, तर युरिनचा कलर हा स्लाइटली येलोइश इन कलर असतो. 2 पॉईंट लक्षात ठेवा. पर डे मध्ये युरिया एक्सक्रीट किती केला जातो म्हटलं तर 25 to 30 ग्राम. यानंतर युरिनमध्ये कलर जर येलोइश असेल तर कुणामुळे, युरोक्रोम. कुणामुळे ब्रेकडाऊन, कुणाचं ब्रेकडाऊन होतं, HB. कुणामध्ये असतात, आरबीसीज डिस्ट्रॉय होतात, त्याच वेळेस हा पिगमेंट तयार होतं. याच्यानंतर पहा स्लाइटली जर युरिन पाहिलं तर युरिनचा pH किती असतो, 6 pH आहे. हाही पॉईंट लक्षात ठेवा. pH ऑफ युरिन म्हटलं तर किती असतो, 6 pH आहे, 6.0. तर हा pH एक लक्षात ठेवायचा. अँड दॅट इज नोन एज द ऍक्ट ऑफ युरिनेशन, ज्याला आपण काय म्हटलं, मॅच्युरेशन. तर या ठिकाणी आपला मॅच्युरेशन हा पार्ट कंप्लीट झालेला आहे. इथं ऍक्च्युअल एक्सक्रिटरी प्रोडक्ट अँड देअर एलिमिनेशन्स मध्ये किडनीचं फंक्शन्स इथं संपतं. याच्यानंतर तुम्हाला पहा एक आर्टिकल दिलाय ज्याला काय नाव दिलं आपण, रोल ऑफ एक्सक्रिएशन. पण कुणामध्ये, अदर ऑर्गन्स. रोल ऑफ एक्सक्रिएशन म्हटलं पण मेन एक्सक्रिटरी ऑर्गन कोणतं आहे, किडनी. अदर दॅन किडनी द रोल ऑफ एक्सक्रिएशन किंवा अदर ऑर्गन्स आर इन्व्हॉल्व इन द प्रोसेस ऑफ एक्सक्रिएशन, ज्याला म्हणतो रोल ऑफ अदर ऑर्गन इन एक्सक्रिएशन. इन ब्रीफ मॅच्युरेशन मध्ये काय काय लक्षात ठेवायचं, signal is generated by the stretch receptor carried toward the CNS, and whenever CNS pass the motor impulse up to the urinary bladder, at that time contract the smooth muscles and simultaneously sphincter it becomes relaxed and to release the urine. That process is known as the maturation. त्यानंतर युरिनचं कंटेंट म्हटलं तर युरिन आउटपुट पर डे मध्ये किती आहे, 1.2 to 1.5 लिटर. त्यानंतर पर डे मध्ये युरिया एलिमिनेट किती होतो, 25 to 30 ग्राम. यांच्यानंतर यांच्यात कलर कोणता असतो, येलोइश इन कलर. कलर कोणत्या पिगमेंटमुळे असतो, युरोक्रोम. युरोक्रोम कुणाचं ब्रेकडाऊन करून तयार होतात, हिमोग्लोबिन. HB कुणामध्ये असतं, आरबीसी. जेव्हा आरबीसीचं डिस्ट्रक्शन होतं तेव्हा HBचं ब्रेकडाऊन होतं, युरोक्रोम पिगमेंट एलिमिनेट थ्रू द युरिन होतं, त्यामुळे त्याचा कलर कसा होतो, येलोइश. आणि या ठिकाणी परत एक वाक्य लक्षात ठेवायचं की युरिन इज ऑल्सो हेल्पफुल फॉर द क्लिनिकल डायग्नोसिस ऑफ व्हेरियस टाइप्स ऑफ मेटाबॉलिटीज और व्हेरियस टाइप्स ऑफ डिसीजेस. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या क्लिनिकल डायग्नोसिस म्हणतो किंवा व्हेरियस डिसीजेसच्या जेव्हा आपण टेस्ट घेतात किंवा डायग्नोसिस करतात तेव्हा युरिन डिटेक्ट केलं जातं किंवा युरिन काय करतो आपण चेक करतो. जेव्हा ब्लड सॅम्पल आणि युरिन चेक करतात तेव्हा युरिनला क्लिनिकली डायग्नोसिससाठी आपण क्लिनिकल डायग्नोसिससाठी सुद्धा युटिलाइज केले जातात. ज्यामध्ये आपण जर डायबिटीज मिलिटस असेल तर डायबिटीज मिलिटस कुणाला म्हणतो, ज्यांच्यामध्ये एक्सेस अमाऊंट ऑफ ग्लुकोज असेल किंवा बॉडीमध्ये जे ग्लुकोज आहे ते एलिमिनेट कुठं होतं, अलॉंग विथ द युरिन, ज्याला म्हणतो आपण ग्लुकोज्युरिया. मीन्स द ग्लुकोज ॲपेर इन युरिन, ग्लुकोज्युरिया. कीटोन बॉडीज ॲपेर इनसाइड द युरिन, कीटोयुरिया. किंवा WBCs किंवा पस पास अलॉंग थ्रू द किंवा WBCs किंवा पस जर एलिमिनेट अलॉंग विथ द युरिन होत असेल तर त्याला काय म्हणतो आपण, पायुरिया. त्या डिफरंट टाईपच्या डिसऑर्डर्स आहेत. इथं शब्द लक्षात ठेवायचं, युरिन इज ऑल्सो हेल्पफुल फॉर द क्लिनिकल डायग्नोसिस ऑफ व्हेरियस टाइप्स ऑफ डिसीजेस अँड माल फंक्शन्स ऑफ द किडनी. किडनीमध्ये जे माल फंक्शनिंग होतं किंवा जे मेटाबॉलिटीज चेंज होतात हे सुद्धा डायग्नोसिस करण्यासाठी आपण युरिनचा उपयोग करतात. हे सर्व पार्ट तुम्हाला लक्षात ठेवायचे मॅच्युरेशन. यानंतर जो मेन पार्ट्स आहेत आपल्याला लक्षात ठेवायचं की अदर दॅन किडनी which organ which is involved during the process of excretion. Different types of waste product which is produced in our body during the metabolism and that can release outside the body. That process is the excretion. Main excretory organ kunala म्हटलं आपण, kidney. Other than kidney, which organs which are involved during the process of excretion. 3 ऑर्गनचे नाव लक्षात ठेवा. फर्स्ट वन that is known as the, ज्याला काय म्हणतो आपण, लंग्स. सेकंड आहे ज्याला म्हणा लिव्हर. अँड थर्ड वन that is called as the skin. Now these are the 3 organs which is involved during the process of excretion. But the lungs which perform the function,
एक्सचेंज ऑफ गॅसेस, नाव दॅट इज कॉल्ड एज द रेस्पिरेटरी सिस्टीम. लंग्स हा मेन कोणता ऑर्गन आहे, रेस्पिरेटरी सिस्टीम मध्ये इन्व्हॉल्व होणारा ऑर्गन्स आहे. त्यानंतर लिव्हर ॲक्च्युअली डायजेस्टिव्ह ग्लँड्स मध्ये इन्व्हॉल्व होणारा पार्ट्स आहे. आणि व्हेनेवर द स्किन विच इज द प्रोटेक्टिव्ह लेअर इन अवर बॉडी, आपल्या बॉडीला जर प्रोटेक्टिव्ह लेअर किंवा कव्हरिंग जर पाहिलं आपण तर कोण आहे, स्किन. यांचे मेन फंक्शन्स हे वेगळे आहेत, बट सम पार्ट्स विच इज इन्व्हॉल्व ड्युरिंग द प्रोसेस ऑफ एक्सक्रिएशन. म्हणून याला आपण असं म्हणतात lungs, liver and skin, these are the accessory excretory organ. क्वेश्चन्स विचारला जाईल. जर तुम्हाला 4 ऑप्शन्स असतील, मेन एक्सक्रिएटरी ऑर्गन ज्यामध्ये किडनी, लंग्स, लिव्हर अँड स्किन असा शब्द आला तर तुमचा आन्सर काय असेल, किडनी. करेक्ट. एसेन्सरी ऑर्गन म्हटलं तर एसेन्सरी का, त्यांचे मेन फंक्शन्स वेगळे आहेत, पण समटाइम दीज आर इन्व्हॉल्व ड्युरिंग द प्रोसेस ऑफ एक्सक्रिएशन. द ॲक्च्युअल एक्सक्रिएशनमध्ये रोल पहा. पहिला ऑर्गन कोणता म्हटलं आपण, लंग्स. So what is the functions of lungs? Exchange of gases during the breathing, during the respiration. The atmospheric intake काय करतो आपण, O2 and given out काय करतो, CO2. तर इथे लक्षात ठेवायचं, लंग्स ते कशाचं एलिमिनेशन्स करतो, तर CO2 हा एलिमिनेट करतो. आणि त्याचा रेट जर पाहिला तर 18 लिटर्स हा पर डे मध्ये आहे. आणि स्मॉल अमाऊंट ऑफ हा कुणाचं एलिमिनेशन करतो, वॉटरचं. दोन पार्ट लक्षात ठेवायचा. लंग्स इज द एसेन्शियल एक्सक्रिटरी ऑर्गन विच इज एलिमिनेट द वेस्ट प्रोडक्ट. कोणता वेस्ट प्रोडक्ट आहे, दे आर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ कोणता, गॅसियस. कोणता, कार्बन डायऑक्साईड. मग एक्सचेंज ऑफ गॅसेस करताना CO2 ला एलिमिनेट करणं हे कोण फंक्शन्स करतं, लंग्स. सो लंग्स इज ॲक्ट्स ॲज अ essential excretory organ and they can eliminate the carbon dioxide. रेट विचारला तर 18 लिटर्स पर डे हा एलिमिनेशन कुणाला करतो, कार्बन डायऑक्साईड. अँड सम अमाऊंट ऑफ वॉटर इन द फॉर्म ऑफ वेपर्स. पाहतो आपण ज्याला आपण वॉटर, एक्सेस वॉटर जे आहे किंवा वॉटरचं सुद्धा एलिमिनेशन्स हे कुणाद्वारे केलं जातं, लंग्सद्वारे केलं जातं. तर इथे 2 शब्द लक्षात ठेवायचे. डिपेंडिंग अपॉन द क्लायमेटिक कंडिशन. क्लायमेटिक कंडिशन्स जर पाहिलं आपण तर क्लायमेटिक कंडिशन्समध्ये ज्यावेळेस ड्राय आणि कूल अँड ड्राय कंडिशन असेल तर मोर वॉटर हे काय होतं, एलिमिनेट केलं जातं. आणि जर हीच क्लायमेटिक कंडिशन ज्यावेळेस वार्म असते किंवा त्या ठिकाणी हॉट अँड ह्युमिड वेदर असेल, हॉट अँड ह्युमिडमध्ये असेल तर लेस वॉटर एलिमिनेट थ्रू द लंग्स. हा एक पॉईंट लक्षात ठेवा. विंटर सीझनमध्ये जर पाहिलं आपण तर विंटर सीझनमध्ये एलिमिनेशन्स आपल्याला इन द फॉर्म ऑफ वेपर वॉटरचं एलिमिनेशन्स हा कोण करतो, लंग्स करतात. अकॉर्डिंग टू NCERT 2 शब्द लक्षात ठेवा. लंग्स CO2चं एलिमिनेशन्स करतो, लंग्स हा वॉटरचं एलिमिनेशन्स करतात. यांना म्हणतो आपण एक्सक्रिटरी ऑर्गन अदर दॅन द. सेकंड कोण आहे, लिव्हर. So what is the liver? Liver is the main largest glands in our body. Liver शब्दाला तर लक्षात ठेवायचं. Liver is the largest gland in our body. Approximately NCERT नुसार मेन्शन्स केलं तर पहा, लिव्हर ही आपल्या बॉडीमध्ये जर लार्जेस्ट ग्लँड असेल तर वेट जर पाहिला तर 1.2 to 1.5 kg वेट हे कशाचं आहे, लिव्हरचं आहे ना. लिव्हर इज द largest gland in our body which having the average 1.2 to 1.5 kg weight. Now this liver which having the 2 lobe. जर आपण लिव्हरला पाहिलं पुढे आपण डायजेस्टिव्ह ग्लँड्समध्ये पाहणार आहेत, पण ॲक्च्युअल लक्षात ठेवा लिव्हरला मेन 2 लोब्स असतात आणि ज्यांच्यामध्ये मेन स्ट्रक्चर अँड फंक्शनल युनिट जर कोण असेल तर ज्याला म्हणतो आपण हिपॅटिक सेल. पुढे आपण पाहणार आहे कोणत्या सेल्स असतात, हिपॅटिक सेल्स. नाव these hepatic cells present inside the hepatic lobes which is the parts of liver. Now this liver which having the main 2 lobe that is called as the hepatic lobe is where the structure and functional unit of liver that is called as the hepatic cell. Sorry. And that hepatic cell which secrete काय secrete करता पहा, secrete the bile pigments. कुणाला सिक्रेट करतं, बाइल पिगमेंट्स. अँड दॅट बाइल पिगमेंट्स दे आर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ कोणत्या फॉर्ममध्ये असतात, दे आर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ बिलिरुबिन अँड बिलिवर्डिन. नाव दीज आर कॉल्ड एज द बाइल पिगमेंट्स. पहा
ज्यावेळेस या ठिकाणी बिलिरुबिन आणि बिलिरुबिन हे दोन पिगमेंट्स म्हटलं त्याला काय म्हणतो आपण बाईल पिगमेंट. ऍक्च्युअली आपण डायजेस्टिव्ह सिस्टम मध्ये ते डिटेल्स मध्ये पाहणार आहे. तो शब्द लक्षात ठेवा. हेपॅटिक सेल्स विच सिक्रेट द बाईल पिगमेंट्स दे आर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ बिलिरुबिन. देन इट ऑल्सो सिक्रेट. पुन्हा कुणाला सिक्रेट करतात ते कोलेस्ट्रॉल. नाव स्टेरॉइड हार्मोन्स, स्टेरॉइडल डिस्ट्रक्शन ऑफ स्टेरॉइडल हार्मोन्स. ऍक्च्युअल आता पहा हार्मोन्स म्हटलं तर कुणाला म्हणतो आपण हार्मोन्स द केमिकल सबस्टन्स सिक्रेटेड बाय द एंडोक्राइन ग्लँड दॅट इज कॉल्ड एज द हार्मोन्स. काही हार्मोन्स हे कसे असतात पेप्टाइड असतात. काही हार्मोन्स कसे आहेत तर ते हार्मोन्स स्टेरॉइडल असतात. एक्झाम्पल लक्षात ठेवा अल्डेस्टेरॉन हे एक स्टेरॉइडल हार्मोन्स आहे. पुढे आपल्याला याच्यावर एक डिटेल टॉपिक आहे. इथं शब्द काय लक्षात ठेवा स्टेरॉइडल हार्मोन्सचं डिस्ट्रक्शन्स केल्यानंतर त्याला सुद्धा एलिमिनेट हा कोण करतो हेपॅटिक सेल्स किंवा लिव्हर. त्या ठिकाणी कोलेस्ट्रॉल असेल स्टेरॉइडल हार्मोन्स असेल किंवा व्हायटॅमिन्स असतील ज्या ठिकाणी व्हायटॅमिन्सला एलिमिनेट्स करतात. ऑल दीज आर द एक्सक्रेटरी प्रोडक्ट. या सर्वांना एलिमिनेशन्स करण्यासाठी जो इन्व्हॉल्व होणारा पार्ट्स असतो त्या पार्टला काय म्हटलं आपण लिव्हर. पण लिव्हर हा एक्सक्रेटरी ऑर्गन आहे का नाही आहे तर ॲक्च्युअल हा एसेन्सरी एक्सक्रेटरी ऑर्गन आहे. म्हणून एक्सक्रेटरी वेस्टेज कोणत्या पार्टला करतं म्हणतात लक्षात ठेवायचं इनसाइड द लिव्हर वन ऑफ द सेल्स इज प्रेझेंट दॅट इज कॉल्ड एज हेपॅटिक सेल अँड दॅट सेल सिक्रेट द बाईल पिगमेंट दे आर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ बिलिरुबिन अलॉंग विथ या ठिकाणी कोण आहे कोलेस्ट्रॉल आहे किंवा स्टेरॉइडल हार्मोन डिस्ट्रक्शन्स असतील व्हायटॅमिन्स असतील. ऑल दीज आर द पार्ट दे आर एलिमिनेट आउटसाइड द बॉडी थ्रू द कुणाद्वारे लिव्हरद्वारे. ॲक्च्युअल लिव्हरमध्ये सुद्धा फॉर्मेशन्स कुणाचं होतं युरिया सुद्धा फॉर्मेशन कुठं होतो लिव्हर. तर या सगळ्यांना एलिमिनेट करणारा जो एसेन्सरी एक्सक्रेटरी ऑर्गन असा शब्द आला तर काय लक्षात ठेवायचं लिव्हर. तर हे पार्ट लक्षात ठेवायचे आणि एलिमिनेट करणारा पार्ट्स काय म्हटलं आपण लिव्हर पार्ट. याच्यानंतर कोणतं आहे थर्ड दॅट इज कॉल्ड लाईक द स्किन. ॲक्च्युअल स्किन इज द लार्जेस्ट पार्ट ऑफ अवर बॉडी अँड विच प्रोटेक्ट फ्रॉम. आता ॲक्च्युअल याचा मेन फंक्शन्स काय प्रोटेक्टिव्ह बॉडीला जे कव्हरिंग आहे तो पार्ट्स कोणता आहे स्किन आहे. ॲक्च्युअल दॅट स्किन इट कन्सिस्ट ऑफ द मेन डिफरंट टाइप्स ऑफ ग्लँड्स. ॲक्च्युअल त्यामध्ये आपल्याला दोन ग्लँड्स इन्साइडनुसार पाहिलं तर स्टडी करायच्यात. एकाचं नाव सिबेसियस ग्लँड आणि दुसरं आहे स्वेट ग्लँड. तर फर्स्ट ऑफ ऑल स्किन इट कन्सिस्ट ऑफ मेन टू लेयर. स्किनमध्ये जर पाहिलं तर मेन टू लेयर्स असतात. एकाला म्हणतो आपण एपिडर्मिस आणि दुसरा आहे ज्याला म्हणतो आपण डर्मिस. स्किन विच हॅव्हिंग द टू लेयर. ॲक्च्युअल डायग्रामॅटिकल जर पार्ट्स पाहिला आपण तर या ठिकाणी स्किनमध्ये हा जो अप्पर लेयर असतो जो थिन लेयर असतो बा द अप्पर लेयर द आउटर लेयर ऑफ द स्किन दॅट इज कॉल्ड द या पार्टला काय म्हटलं मी एपिडर्मिस अँड इनर लेयर दॅट इज कॉल्ड लाईक द. यांच्यामध्ये जो इनर लेयर येणारा पार्ट्स असतो तर या पार्टला काय म्हणतो आपण दॅट इज कॉल्ड लाईक द डर्मिस. सो स्किन इज डिस्ट्रीब्युटेड इन टू द टू लेयर आउटर अँड इनर. आउटर लेयर इज द थिन. एपिडर्मिस कशी असते थिन आहे आणि डर्मिस ही कशी असते थिक असते. आणि इनसाइड द डर्मिस द मेन टू टाइप्स ऑफ ग्लँड्स इज प्रेझेंट. वन इज द यांच्यामध्ये एक ग्लँड्स असते ज्याला म्हणतो आपण sweat gland and another one is the sebaceous glands. काय काय लक्षात ठेवायचं Skin is the essential excretory organ. It consists of main two layer, outer and inner. Outer layer is known as the epidermis, which is a thin, and inner layer is the thick, that is called as the dermis. And this inner layer or dermis consists of main two types of gland. One is a sweat gland and another one is the sebaceous gland. And these two glands which is involved during the process of excretion. Actual sweat gland is a tubular unbranched glands असते पहा. या ठिकाणी इथं जे ओपनिंग आहे या ओपनिंगला जर म्हटलं आपण दॅट इज कॉल्ड एज स्वेट पोर. स्वेट पोर्स म्हणतो आपण, ज्याला छिद्र म्हणतो आपण. आणि असे जे यांची ट्युब्युलर ही जी ग्लँड्स असते या ग्लँडला काय म्हणतो आपण स्वेट ग्लँड. सो स्वेट ग्लँड इज प्रेझेंट इनसाइड द डर्मिस विच ओपन आउटसाइड द स्किन, किंवा स्किनवर जे पोर्स असतात त्याला कोणते पोर्स म्हणतात स्वेट पोर. अँड टू रिलीज द substance or water fluid, that fluid is known as the sweat. त्या फ्लुइडला काय म्हणतो आपण स्वेट. दॅट इज कॉल्ड एज द, ज्याला आपण घाम असं म्हणतात किंवा घाम ग्रंथी ज्याला म्हटलं आपण, दॅट इज कॉल्ड एज द स्वेट ग्लँड. सो व्हॉट इज द स्वेट ग्लँड?
Sweat gland is the gland present inside the skin which is helpful for the process of excretion. Actually या ठिकाणी लक्षात ठेवायचं, sweat gland which is located inside the dermis and these are helpful for the excretion. The actual excretion करणारा जो पार्ट आहे तो वॉटरी फ्लुइड आहे, जो फ्लुइडला काय म्हटलं, स्वेट. सो स्वेट इट ऑल्सो कंटेन्स, याच्यावर एमसीक्यूज विचारला जाईल. स्वेटमध्ये जे मेन कंपोनंट्स आहेत, तर मेन कंपोनंट्स कोणते आहेत, स्वेट इज द वॉटरी फ्लुइड. हे कोणतं आहे, वॉटरी फ्लुइड आहे. अँड दिस वॉटरी फ्लुइड इट कंटेन्स कोण आहे, NaCl, सोडियम क्लोराईड. जर स्वेट पाहिला आपण तर त्यांच्यामध्ये हा कोण असतो, NaCl आहे. स्मॉल अमाऊंट ऑफ ज्यांच्यामध्ये कोण प्रेझेंट आहे, युरिया आहे. स्मॉल अमाऊंट ऑफ ज्यांच्यामध्ये लॅक्टिक ऍसिड असतं. तर हे तिन्ही पार्ट लक्षात ठेवायचं. Sweat gland which is present inside the dermis which is the unbranched, these are unequally distributed because these are more abundant present in the palm or facial region. पहिला असेल आपण फेशियल रिजन मध्ये आणि पाम मध्ये मोर अमाऊंट ऑफ मध्ये काय होतं, स्वेटचं फॉर्मेशन होतं, कारण या ठिकाणी त्या अबंडंटली प्रेझेंट असतात आणि बॉडीच्या सरफेसवर त्या इव्हनली डिस्ट्रीब्युटेड आहेत. पण मॅक्झिमम कुठे असतात, पाममध्ये आणि फेशियल रिजनमध्ये. तर या स्वेटच्या फॉर्ममध्ये जो वॉटरी फ्लुइड आहे त्यांच्यामध्ये कोणतं कंटेंट आहे, सोडियम क्लोराइड, युरिया अँड लॅक्टिक ऍसिड. सो दॅट इज कॉल्ड एज द स्वेट ग्लँड. So what is the function of sweat gland? Sweat gland is helpful for the excretion of different types of waste product. It also helpful for the cooling effect, ज्याला आपण thermoregulation process असं म्हणतात. ड्युरिंग द वॉर्म कंडिशन, ज्यावेळेस एक्सटर्नल एन्व्हायरमेंटमध्ये जर टेम्परेचर मोर असेल तर बॉडी आपल्याला कुलिंग करण्यासाठी त्यांच्यातून स्वेटचं काय करतं, ते सिक्रेशन करतं, ज्या फंक्शन्सला काय म्हणतो आपण, थर्मोरेग्युलेशन. ज्यावेळेस वॉर्म कंडिशन आहे किंवा टेम्परेट कंडिशन आहे, किंवा जर आपण पाहिलं असेल समरमध्ये जेव्हा एक्सटर्नल बॉडी टेम्परेचरपेक्षा एक्सटर्नल टेम्परेचर जेव्हा इन्क्रीज होतं तेव्हा स्किनवर ते थर्मोरेग्युलेशन फंक्शन्स रेग्युलेट करण्यासाठी स्किनमधून आउटसाईड काय येतो, स्वेट हा रिलीज होतो, ज्यामुळे त्याला काय फंक्शन्स म्हणायचं, कुलिंग इफेक्ट, ज्याला आपण थर्मोरेग्युलेशन फंक्शन्स मेंटेन करणारा स्वेट ग्लँड. नाव अनदर वन इज द, कोणती ग्लँड सांगितलं, सिबेसियस ग्लँड. सो व्हॉट इज द फंक्शन ऑफ सिबेसियस ग्लँड? सिबेसियस ग्लँड इज ऑल्सो नोन एज द ऑइल ग्लँड. काही पर्सनच्या जर फेशियल रिजन्सवर पाहिलं तर ऑइली स्किन असते. ऑइल सिक्रीट करणं, ज्याला आपण एक पार्ट लक्षात ठेवा, सिबेसियस ग्लँड विल सिक्रीट द fluid that is known as the sebum. काय म्हणतो आपण त्याला, sebum. So sebum is a secretory product किंवा sebum which is released from the sebaceous gland and which is also known as the oil gland, and these are helpful for the prevent the different types of, किंवा ज्याला आपण काय म्हणतात, स्किनला ड्राय किंवा ड्राय करण्यासाठी किंवा स्किनमध्ये जे इन्फेक्शन्स होतात त्यांच्यापासून प्रिव्हेंट करण्यासाठी जे सेबेसियस ग्लँड काय सिक्रेट करतात, सीबम. दॅट इज कॉल्ड एज द ऑइल ग्लँड्स म्हणतो आपण. अँड दॅट सीबम विच रिलीज द डिफरंट टाइप्स ऑफ कंपोनंट, ज्यांच्यामध्ये ऑइल असेल, बायकार्बोनेट्स असतील किंवा स्टेरॉइडल हार्मोन्स ज्याला म्हटलं आपण, हे सुद्धा रिलीज करणारा पार्ट्स कोणता असतो, सीबम. सो द सीबम, सीबम इज अ fluid secreted किंवा wax secreted by the sebaceous gland which is present inside the skin and which also release, काय कुणाला रिलीज करतं, बायकार्बोनेट आयन्सला रिलीज करतात किंवा हायड्रोकार्बन्सला रिलीज करतात. बायकार्बोनेट नाही, कोणता म्हणायचं, हायड्रोकार्बन्स. त्याच्यानंतर स्टेरॉइड नाही, काय म्हटलं, स्टेरॉल्स इज द फॅट, त्याला फॅटचा कंपाऊंड असतो. एक्सेस फॅट असेल तर स्टेरॉल असेल, बायकार्बोनेट असतील, हायड्रोकार्बन्स असतील, यांना रिलीज करणारा पार्ट हा कोणता असतो, सेबेसियस ग्लँड किंवा सीबम. नाव दीज आर द 3 organs which is helpful during the process of excretion other than किडनी. या ठिकाणी लंग्स CO2 आणि वॉटरचं एलिमिनेशन्स करतं. लिव्हर हेपॅटिक सेल्समुळे सिक्रेट हे कंपोनंट्स करतात, ज्याला रिलीज आउटसाइड द बॉडी करतात. आणि स्किनमध्ये जे 2 लेयर्स आहेत, अप्पर आणि आउटर अँड इनर, तर आउटर इपिडर्मिस, इनर डर्मिस, ज्या डर्मिसमध्ये 2 ग्लँड, स्वेट ग्लँड अँड सिबेसियस ग्लँड. तर या 2 ग्लँड्समधून सिक्रेट होणारं जे फ्लुइड आहे, एकाला स्वेट आणि दुसरा सीबम. तर यांच्यामधून जे एलिमिनेट होणारे एक्सक्रेटेड प्रोडक्ट आहे त्यांचे नाव लक्षात ठेवा, स्टेरॉल, दुसरा सांगितलं हायड्रोकार्बन्स. यांच्यानंतर स्वेटमध्ये म्हटलं तर वॉटरी फ्लुइड आहे, NaCl, युरिया आणि लॅक्टिक ऍसिड. सो ऑल दीज आर द ऑर्गन्स विच इज इन्व्हॉल्व ड्युरिंग द प्रोसेस ऑफ एक्सक्रिएशन, ज्याला काय नाव दिलं आपण, रोल ऑफ अदर ऑर्गन इन एक्सक्रिएशन. तर या ठिकाणी आपले 2 पार्ट्स कंप्लीट झालं. एकाला म्हणायचं मॅच्युरेशन आणि दुसरं आहे ज्याला म्हटलं रोल ऑफ
ऑर्गन्स इन एक्सक्रिएशन. या ठिकाणी हे दोन पार्ट्स आपले कंप्लीट झाले आहे. हा जो पार्ट्स आपण डिस्कस केलाय तोच पाहतोय आपण इन ब्रीफ. आता जो आपण डिस्कस केला पार्ट्स ज्याला म्हटलं आपण मॅच्युरेशन अँड सेकंड वन रोल ऑफ अदर ऑर्गन इन एक्सक्रिएशन, ज्यामध्ये आपल्याला थोडंसं स्किनचे डायग्रामॅटिकली पार्ट्स पाहिजेत, ज्यामध्ये आपण 3 ऑर्गन्स पाहिले. पहिल्या ऑर्गनचं नाव दिलं आपण लिव्हर, दुसरा पाहिला आपण त्याच्यानंतर लंग्स आणि तिसरा स्किन. ऍक्च्युअल स्किन मध्ये डायग्रामॅटिकल जर पार्ट्स पाहिला तर स्किन हा कोणता ऑर्गन आहे? स्किन हा ऍक्च्युअल प्रोटेक्टिव्ह करणारा ऑर्गन्स आहे, पण तो जर आपण डिस्ट्रीब्युटेड टू ऑर्गॅनिझम मध्ये केला, काही लोअर ऑर्गॅनिझम्स जे आहेत इमेज मध्ये पाहतोय आपण लोअर ऑर्गॅनिझम्स आहेत, किंवा ज्याला आपण ऑर्गॅनिझमला जर डिस्ट्रीब्युशन केलं तर लोअर ॲनिमल्स अँड हायर ॲनिमल्स म्हणतात. तर लोअर ॲनिमल्स मध्ये जी स्किन असते ती थिन असते आणि परमिएबल असते. अँड दॅट स्किन इज हेल्पफुल फॉर कोणती प्रोसेस करतात? एलिमिनेशन ऑफ अमोनिया अंडरगोज द प्रोसेस ऑफ डिफ्युजन. तर इथे लक्षात ठेवायचं आपण कोणती सिस्टीम पाहतोय? ह्युमन एक्सक्रिटरी सिस्टीम. पण लोअर ऑर्गॅनिझम मध्ये अमोनिया हा एलिमिनेट कोणत्या ऑर्गन मधून होतो? स्किन मध्ये. त्या प्रोसेसचं नाव डिफ्युजन म्हणतो आपण. दॅट इज कॉल्ड द लोअर ॲनिमल. आणि हा परमिएबल स्किन असतात. पण ऍक्च्युअल ह्युमन बिंग मध्ये पाहिलं तर ह्युमन बिंग हा हायर ॲनिमल्स मध्ये येतो, ज्यामधील स्किन जर पाहिलं आपण तर ती कशी असते? थिक आणि इम्परमिएबल. ऍक्च्युअल दिस स्किन डिस्ट्रीब्युटेड म्हटलं आपण 2 लेअर कोणते असतात? आउटर अँड इनर. यांच्यामध्ये जर आपण सेक्शन्स पाहिला तर या सेक्शन्स मधील हा लोअर लेअर आहे, हा अप्पर लेअर आहे एपिडर्मिस, हा झाला डर्मिस. ऍक्च्युअली यांच्यामध्ये जे प्रेझेंट असतात त्याला काय म्हणतो आपण? हेअर्स. आणि ऍक्च्युअली या हेअर्सच्या बेसला आपण हेअर फॉलिकल्स म्हणतो आपण. सराउंडिंगचा जो पार्ट्स याला काय म्हणतो आपण? हेअर फॉलिकल्स. आणि या निक ऑफ हेअर फॉलिकलच्या नियर एक ग्लँड्स आहे, ज्या ग्लँड्सला काय म्हटलं आपण? करेक्ट, सिबेसियस ग्लँड. डायग्राम मध्ये थोडंसं डिटेल मध्ये लक्षात ठेवा. रूट ज्याला आपण हेअर रूट्स म्हटलं, ज्याच्या नेक रिजन्स मध्ये ज्या कोणत्या ग्लँड्स असतात? सिबेसियस ग्लँड्स आहेत. आणि ज्या डायरेक्टली अनब्रँचेड असतात त्याला स्वेट ग्लँड्स म्हणतो आपण. सो स्किन विच हॅव्हिंग द 2 ग्लँड, वन इज द स्वेट ग्लँड, अनदर वन इज द सिबेसियस ग्लँड. अँड बोथ आर इन्व्हॉल्व ड्युरिंग द प्रोसेस ऑफ कोणती प्रोसेस? एक्सक्रिएशन. ज्यामध्ये फर्स्ट घेतला स्वेट ग्लँड. स्वेट ग्लँड हा कशा असतात? डिस्ट्रीब्युटेड इव्हनली ऑल ओव्हर द बॉडी सरफेस. अबंडंटली कुठे असतात? करेक्ट, पाम अँड फेशियल रिजन्स. या 2 रिजन्स मध्ये तो मोर अबंडंटली प्रेझेंट असतात. म्हणून स्वेट फॉर्मेशन पाम मध्ये असेल किंवा फेशियल मध्ये मॅक्सिमम पार्ट्स मध्ये होतं. बॉडी पार्ट्स वर अदर या ठिकाणी इव्हनली त्या डिस्ट्रीब्युटेड असतात. नाव दीज आर द सिंपल अनब्रँच्ड ट्युब्युलर ग्लँड्स. ही आहे ती ग्लँड्स कोणती आहे? अनब्रँच्ड आहे, ट्युब्युलर आहे. आणि या ग्लँड्सला काय म्हटलं आपण? स्वेट ग्लँड. कशाचं सिक्रेशन्स करतं? स्वेटचं सिक्रेशन्स करतं. मग स्वेट जो सिक्रेशन होता दॅट इज कॉल्ड द स्वेट फॉर्मेशन्स म्हणतो आपण. दॅट इज कॉल्ड द ॲक्वेस फ्लुइड. व्हेनेवर दे आर कंटेन द ग्लुकोज असेल, सोडियम क्लोराइड आहे, वॉटर आहे, लॅक्टिक ऍसिड आहे. यांच्यापैकी इथं स्मॉल अमाऊंट ऑफ युरिया. पण इथं जर आपण पाहिलं तर एनसीईआरटी मध्ये मेन मेन्शन्स काय केले या ठिकाणी? ऍक्च्युअली वॉटरी फ्लुइड आहे. यांच्यानंतर एलिमिनेट कोणाला करतं? NaCl, युरिया अँड लॅक्टिक ऍसिड. त्यापैकी NaCl हा वाक्य सेपरेट लक्षात ठेवा, आणि स्मॉल अमाऊंट ऑफ युरिया आणि लॅक्टिक ऍसिड अलॉंग विथ वॉटर आणि ग्लुकोज हाही पार्ट्स तो काय करतो? एलिमिनेट करतो इन द फॉर्म ऑफ स्वेट. नाव दीज आर ऑल्सो नोन एज द स्वेट ग्लँड. याच्यानंतर सेकंड ग्लँड कोणती म्हटलं आपण? ऍक्च्युअल फंक्शन थर्मोरेग्युलेशन्स मेंटेन करतं, कुलिंग इफेक्ट ज्याला म्हणतो आपण. आणि सेकंडचं नाव दिलं आपण सिबेसियस ग्लँड. ऍक्च्युअल सिबेसियस ग्लँड ऑइल ग्लँड सिबम सिक्रिएट करतात. आणि सिबम मध्ये जो रिलीज करणारा पार्ट्स असतो त्या पार्टला आपण म्हटलं दॅट इज कॉल्ड द हायड्रोकार्बन्स. कोणती ग्लँड्स आहे? सिबेसियस ग्लँड्स. इमेज मध्ये पाहतो आपण सिक्रेटरी जो फ्लुइड आहे त्या फ्लुइडला काय म्हटलं आपण? सिबम. So what is the sebum? Sebum is a fluid which is secreted by the sebaceous gland which is present inside the skin. So skin it contains how many types of gland? 2 types of gland. One is the sweat and another one is the sebaceous. Sebaceous gland कुणाचा secrete करतं? Sebum. Sebum they are present in the form of wax or oil. Oilच्या फॉर्म मध्ये प्रेझेंट असतो. That is called the sebum. And that sebum याच्यामध्ये लक्षात ठेवायचं ऑइली कव्हरिंग असतात स्किनला वॉटरप्रूफ ठेवण्यासाठी किंवा त्यांना तो ड्राय करण्यापासून ते प्रिव्हेंट्स करतात, इन्फेक्शन्स पासून प्रोटेक्शन्स करतात. नाव these are the mixtures with the sweat on the surface of the skin making the skin softer and lubrications of the hair. lubricating functions perform करतात. यांच्यानंतर एलिमिनेशन्स म्हटलं तर एनसीईआरटी नुसार शब्द लक्षात ठेवायचं. स्टेरॉल्स असेल किंवा त्यामधील हायड्रोकार्बन्स आणि वॅक्स याचं सिक्रेशन्स करणारी जी ग्लँड्स आहेत त्या ग्लँड्सला म्हणजे सिबेसियस ग्लँड. तिन्ही शब्द लक्षात ठेवा. फर्स्ट कोण म्हटला?
त्यात येणारा स्टेरॉल, दुसरा हायड्रोकार्बन आणि तिसरा वॅक्स. तर या ठिकाणी हा सेबेसियस ग्लॅंड. याच्यानंतर पाहिलं आपण लंग्स, हा सुद्धा कोण आहे? एक्सक्रिटरी ऑर्गन आहे. ऍक्च्युअल लंग्स पासून जे एलिमिनेशन होतं ते कोणते पार्ट्स होतं आपण? करेक्ट, CO2 अँड अजून कुणाचं होतं? वॉटर. वॉटर मॅक्झिमम कोणत्या कंडिशन्स मध्ये एलिमिनेट होतं? ज्यावेळेस कूल कंडिशन असेल, ड्राय असेल, त्यावेळेस त्यांच्यातून तो एलिमिनेट करतात. ऍक्च्युअल लंग्स हा कोणता ऑर्गन आहे? रेस्पिरेटरी ऑर्गन आहे. एक्सचेंज कुणाचं करतो? गॅसेस इनटेक कुणाला करतो आपण? O2. गिव्हन आउट काय करतो? CO2. तर एक्सक्रिटरी हा अनवॉन्टेड पार्ट्स कोण झाला? CO2 आणि वॉटर वेपर्स यांना एलिमिनेट करणारा ऑर्गन कोणता आहे? लंग्स. तर याचं प्रमाण या ठिकाणी एनसीईआरटी मध्ये मेन्शन केलं आहे 18 लिटर्स पर डे. तर हे सर्व वाक्य पुन्हा पुन्हा आठवण करून देतोय. हेच एमसीक्यूज आहेत, लाईन टू लाईन एमसीक्यूज विचारला जातो. तर त्या ठिकाणी पुढे आपल्याला डिटेल्स मध्ये पाहायचं आहे की ग्लुकोजचं ब्रेकडाऊन होतं, त्याला ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज म्हणतात. त्याच वेळेस CO2 सुद्धा प्रोडक्शन होतं आणि एक्सचेंज ऑफ गॅसेस मध्ये CO2 आणि वॉटरचं एलिमिनेट करणारा कोण असतो? तर लंग्स. तर लंग्स ऍक्च्युअल हा एसेन्सरी एक्सक्रिटरी ऑर्गन आहे. आणि एक्सक्रिएशन्स कोणत्या दोन पार्टचं करतं म्हटलं तर एमसीक्यूज असेल तुमचा. First CO2 and second one that is called as the water. So most of the water is used for the metabolism process and exists throughout the from the water vapor and that is CO2 along with the expire. आपण पाहणार आहेत पुढे रेस्पिरेटरी सिस्टीम मध्ये डिटेल्स, एक्सपायरेशन आणि त्याच्यामधील आपण इन्स्पिरेशन आणि एक्सपायरेशन. तर या ठिकाणी आपण फक्त दोन वाक्य लक्षात ठेवायचं. लंग्स हा एसेन्सरी एक्सक्रिटरी ऑर्गन आहे, तो CO2 चं आणि वॉटरचं एलिमिनेशन करतात. बाकी आपण स्टडी केला लिव्हर बाईल पिगमेंट्स आणि त्या पिगमेंट्स मधील येणारे सर्व नाव लक्षात ठेवा. एक आहे ज्याला म्हटलं बिलिरुबिन, दुसरा आहे बिलिवर्डिन, तिसरा कोलेस्ट्रॉल, त्यानंतर डिग्रेडेड आपण पाहिलं स्टेरॉइड हार्मोन्स, व्हिटॅमिन्स अँड सम ड्रग्स यांचं एलिमिनेशन हे लिव्हरद्वारे होतं. आणि मोस्ट ऑफ द सबस्टन्सेस म्हटलं तर जे अनवॉन्टेड असतात अलॉंग विथ द पास, ज्यावेळेस डायजेस्टिव्ह वेस्टेज तयार होतात तो फिकल मॅटरच्या फॉर्म मध्ये किंवा अलॉंग विथ द इजेशन ज्यावेळेस तो रिलीज होतात. नाव दीज आर ऑल्सो नोन एज द रोल ऑफ अदर ऑर्गन्स इन एक्सक्रिएशन. तर या ठिकाणी आपले दोन आर्टिकल इथं कंप्लीट केलेत. एकाचं नाव मॅच्युरेशन आणि दुसरं आहे ज्याला म्हटलं आपण रोल ऑफ अदर ऑर्गन्स इन एक्सक्रिएशन. तर या टॉपिक मधला आपला ओनली एक आर्टिकल बाकी आहे जो आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये स्टार्ट करतोय, ज्याला म्हणतो आपण डिसऑर्डर्स ऑफ एक्सक्रिएटरी सिस्टीम. तर या ठिकाणी आपण आज थांबतोय. ओके, थँक्यू.